फॅन्स एक वेळेस कडवा असावा, पण महाराष्ट्रात राहून मुंबईला विरोध करणारा भडवा नसावा. चांगल्यांना घोडा लावतो आम्ही, समजलं समजलं. जय शिवराय भावांनो, मी योगेश स्वागत करतो तुमच्या माझ्या नवीन आणि तुमच्या पसंतीच्या व्हिडिओ एडिटिंगमध्ये. मित्रांनो, जर तुम्हाला हा वाला व्हिडिओ आवडला असेल भावांनो तर नक्कीच लाईक करा आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. एक गोष्ट सांगू इच्छितो भावांनो की या व्हिडिओतून जर तुम्हाला काही तुमचं हार्ट दुखलं असेल भावांनो की लाईक CSK फॅन असाल तर अशा प्रकारचं काही या व्हिडिओत नाही आहे भावांनो. मी फक्त हा व्हिडिओ आपला फक्त क्रिएटिव्हिटीसाठी बनवलेला आहे भावांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू शकता आणि व्हिडिओ नसेल आवडला तर डिसलाईक करू शकता. फक्त एवढंच असणार आहे भावांनो, कारण की मला कॉन्ट्रोवर्सी क्रिएट नाही करायची आहे या व्हिडिओला घेऊन, कारण की याच्यात एक शब्द थोडासा अपसारखा वापर झालेला आहे. बट वॉटेवर तेवढं तर चालतच असते यूट्यूबला, कारण की कॅमेरासाठी किती शिव्या देत असतो, तर तेवढ्या प्रकारचा तर आपण याच्यात काहीही केलेलं नाही आहे. बट तुम्हाला जर हा वाला स्टेटस ॲज अ मुंबई फॅन्स बघायचं असेल तर नक्कीच बघा भावांनो. आणि CSK असेल तर आय होपच तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघितलाच नसेल कोणी, म्हणजे इथपर्यंत आता सर्व मुंबईचेच फॅन्स असतील. पण क्रिएटर असाल तर व्हिडिओला पूर्ण बघा भावांनो, आणि मटेरियल डाउनलोड करून घ्या. डिस्क्रिप्शनमधून तुम्हाला सर्व मटेरियल दिलेलं आहे भावांनो. प्रेसेट पण खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केलेले आहेत. तर आपण यावाल्या व्हिडिओला सुरुवात करत आहे जराही वेळ न घालवता. जे तुम्हाला भावांनो बीटमार्कची जी आपली ही वाली 14 मार्चची जी बीटमार्क तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड झालेली आहे भावांनो, ते तुम्हाला इथून यूज करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आल्याच्या नंतर भावांनो इथं आपल्याला सर्वच प्रकारचे बीट मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिले, म्हणजे या बीटमार्कला ॲड केलेले आहेत. आता आपल्याला याच्यावर सिम्पली प्लसवाला बटन दाबायचा आहे भावांनो. प्लसवाला बटन दाबल्यानंतर इथून सिम्पली आपल्याला एक सर्वात आधी हा इथून एक हे घेऊन घ्यायचा आहे भावांनो. एक हा घेतल्याच्या नंतर इथून सिम्पली एक दुसरावाला फोटो आपल्याला सिम्पली सिलेक्ट करायचा आहे. इथून एक दुसरावाला फोटो सिलेक्ट करायचा आहे भावांनो. त्या फोटोच्या नंतर लगेच हा वाला फोटो सिलेक्ट करायचा आहे. या फोटोला आपल्याला घेऊन जायचं आहे भावांनो अशा प्रकारे इथून सेकंड नंबरच्या बीटपर्यंत. तर आता आपले 2 PNG बीटवर लागलेले आहेत. आता आपल्याला इथून सर्व मुंबई इंडियन्सचे फोटो इथून यूज करून घ्यायचे आहेत भावांनो. मुंबई इंडियन्सचे फोटो आपल्याला फक्त बीटवरती यूज करायचा आहे. बीटवरती यूज करण्यासाठी भावांनो तुम्ही हा वाला एक बटन यूज करू शकता भावांनो. खूप युजफुल बटन आहे हा बटन, आपल्याला डायरेक्ट बीटवरती घेऊन जात असतो. हा बटन यूज केला डायरेक्ट वरती बीट, आणि तिथून फोटो आपल्याला अशा प्रकारे एंड करायचे आहे. तर सर्व फोटो आपल्याला बीटवर यूज करून घ्यायचे आहेत भावांनो. मी खास तुम्हाला लावून दाखवेल. आणि जे काही भावांनो ही ब्लॅक लाईन आहे, ब्लॅक लाईन हटवण्यासाठी आपण सिम्पल यूज करू शकतो हा 3 डॉटेडवाला बटन. या 3 डॉटेड बटनवर यायचा भावांनो, फुल स्क्रीन करून घ्यायचा, तो फोटो ऑटोमॅटिक कट होऊन जाईल. तर अशा प्रकारे मी इथून सर्व फोटो यूज करून घेतो भावांनो. तर आपण इथं भावांनो सर्व फोटो यूज केलेले आहेत. सर्व लाईक भावांनो मी 16 सेकंडपर्यंत फोटो यूज केलेले आहेत. तुम्हाला अशाच प्रकारे याला 30 सेकंडपर्यंत फोटो ओढून घ्यायचे आहेत. लाईक म्हणजे 2 बीटमध्ये एक फोटो यूज करायचे आहेत भावांनो. 2 बीटमध्ये फोटो यूज कसे करायचे आय होप तुम्हाला माहीतच झालं असेल. तर आता आपल्याला सिम्पली इथे यायचं भावांनो पहिल्यावाला बीटवर आल्याच्या नंतर इथून एक आपल्याला ब्लॅक स्क्रीन फोटो यूज करून घ्यायचा भावांनो. ब्लॅक स्क्रीन फोटोची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला प्रोव्हाइड केलेली आहे ऑलरेडी. तर मी तो वाला फोटो इथून यूज करून घेतो सिम्पली. तर अशा प्रकारचा तो फोटो असणार आहे भावांनो. या फोटोला मी इथं खाली सेट करणार आहे. मुंबई इंडियन्सचे फॅन असाल तर भावांनो नक्कीच या व्हिडिओला लाईक करा. जर नसाल तरी पण करा भावांनो, कारण की मुंबई इंडियन्सच काय भावांनो, क्रिएटर आहात आपण, क्रिएटर्सला थोडी मदत तर करावीच ना. तर आता आपल्याला परत भावांनो इथं येऊन जायचं आहे, म्हणजे जिथून आपला फोटो सुरुवात होते, जिथून फोटोंची सुरुवात होते. आणि त्याच्यानंतर एक आपल्याला इथून मुंबई इंडियन्सचा इथून सिम्पली एक PNG यूज करून घ्यायचा आहे. ही PNG आपण इथून अशा प्रकारे सेट करेल भावांनो. आणि या फोटोला आपला जिथपर्यंत आपण फोटो यूज केलेले आहेत
तिथपर्यंत ओढून घेईल, कारण की मी फोटो फक्त इथपर्यंतच यूज केलेला आहे. तुम्ही याच्यासमोर पण घेऊन जायचं आहे याला. आता आपल्याला सिम्पली भावांनो एक इथून इफेक्ट यूज करून घ्यायचा आहे, ज्या इफेक्टची लिंक मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. हा आहे भावांनो ओव्हरले इफेक्ट. त्या ओव्हरले इफेक्टमध्ये भावांनो एक फक्त आपल्याला छोटीशी ॲडजस्टमेंट करायची आहे. हे लाईट दिसू द्यायला नको, त्याच्याकरिता आपल्याला यावाल्या ओव्हरले इफेक्टला अशा प्रकारे झूम करून घ्यायचा आहे आणि याला अशा प्रकारे म्हणजे की त्याला आपल्याला पूर्ण स्क्रीनला दिसू नाही द्यायचं आहे फक्त बस. हे झाल्याच्या नंतर आपल्याला सिम्पली यावाल्या व्हिडिओला ब्लेंडिंगमध्ये जाऊन करून घ्यायचं आहे. स्क्रीन ब्लेंडिंगमध्ये जायचं आहे, लायटनमध्ये यायचं आहे भावांनो. लायटनमध्ये आल्याच्या नंतर लगेच याला स्क्रीन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सिम्पली एकदम लास्टवर येऊन जायचं आहे. लास्टवर आल्यानंतर भावांनो आपल्याला जो काही एक्स्ट्रा पार्ट आहे त्यावाल्या व्हिडिओचा तो आपल्याला अशा प्रकारे इथून डिलीट करून घ्यायचा आहे. आता आपल्याला भावांनो जी एक प्रेसेट दिलेली आहे भावांनो आपल्या याची इफेक्टची, ती वाली प्रेसेट आपल्याला इथून सिम्पली क्लिक करून घ्यायची आहे, इथून कॉपी करून घ्यायचा आहे. जो पहिल्यावाला फोटो आहे भावांनो त्याला आपल्याला सिम्पली कॉपी करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला मेन प्रोजेक्टमध्ये येऊन सिम्पली भावांनो 2 PNGला आपल्याला हा वाला जो इफेक्ट आहे भावांनो तो इथून अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. इथून अशा प्रकारे याला पेस्ट झाल्यानंतर सिम्पली परत आपल्याला बॅक यायचं आहे भावांनो त्याच शेक प्रेसेटमध्ये आल्याच्या नंतर जो रोहित शर्मावर जो फोटो दिलेला आहे भावांनो तो इफेक्ट जो दिलेला आहे तो आपल्याला सिम्पली इथून कॉपी करून घ्यायचा आहे. कॉपी झाल्यानंतर सिम्पली भावांनो आपल्याला बॅक यायचं आहे, मेन प्रोजेक्टमध्ये जायचं आहे आणि इथून सर्व रोहित शर्माच्या फोटोंना किंवा मुंबई इंडियन्सचे जेवढे काही प्लेयर असतील त्या जेवढ्या काही प्लेयरच्या फोटोंना आपल्याला हावाला इफेक्ट इथून पेस्ट करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. आय होप तुम्हाला कॉपी पेस्ट माहीतच आहे भावांनो. कॉपी पेस्ट समजलं नसेल कसं आहे तर व्हिडिओला थोडंसं बॅक घेऊन बघून घ्या, कारण की एवढंसं मी थोडंसं फास्ट सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला सर्व इफेक्टना अशा प्रकारे इथून पेस्ट करून घ्यायचा इफेक्ट भावांनो. तर मी इथून सर्वांना पेस्ट करून घेतो भावांनो. जर तुम्ही व्हिडिओला आतापर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच चॅनल सबस्क्राईब करा भावांनो. तर आपण अशा प्रकारे इथून याला पेस्ट करून घेऊया. त्याच्यानंतर आपला स्टेटस पूर्णपणे झालेलाच आहे बनवून रेडी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय गाईज, लव यू लॉट.